नदी सुरय, कल्लेदार सुरय, कुरवचोचीचा सुरय, जगातील आकाराने सर्वात मोठा कॅस्पियन सुरय, आपल्या भागात आढळणाऱ्या सुरय पक्ष्यांपैकी आकाराने सर्वात लहान छोटा सुरय, अशा सुरय म्हणजेच टर्न पक्ष्यांच्या एकूण 5 प्रजाती जळगाव जिल्ह्यातील विविध जलाशयांवर वर्षभर किंवा त्यांच्या स्थलांतर काळात आढळून येतात. यातील नदी सुरय, रिव्हर टर्न व छोटा सुरय म्हणजेच लिटल टर्न हे आपल्या भागातील स्थानिक रहिवासी पक्षी. यापैकी लिटल टर्न जिल्ह्यातील जलाशयांवर बऱ्या संख्येने आढळून येतात. लिटल टर्नचे शास्त्रीय नाव स्टर्नुला अल्बिफ्रॉन्स. यांचा आकार 21 ते 23 सेंटीमीटर असून पंख विस्तार 41 ते 47 सेंटीमीटर असतो. रंग मुख्यत्वे पांढरा, काळे टोक असलेली पिवळी चोच, डोके गडद काळे, कपाळ पांढरे. बायनॉमियल म्हणजेच शास्त्रीय नावातील प्रजाती नाम अल्बिफ्रॉन्स चा अर्थच पांढऱ्या माथ्याचा असा आहे. वीन हंगामात पाय गडद नारिंगी. हे पक्षी समुद्र किनाऱ्यांवर, अंतर्गत जलाशयांवर, नद्यांवर एकट्याने, जोडीने किंवा छोट्या थव्यांमध्ये आढळून येतात. छोटे मासे, क्रस्टेशियन्स, जलीय कीटक इत्यादी हे यांचे मुख्य खाद्य. अन्नाच्या शोधात हे पक्षी पाण्यावर उडत गिरट्या घालत राहतात. किंगफिशर खंड्या पक्ष्यांप्रमाणे पाण्यात डुबकी मारून चोचीने भक्ष्य पकडतात. रिव्हर टर्न, इतर पाणपक्षी, चिखल पायटे यांच्यासोबत लिटल टर्नच्या विणवसाहती आढळून येतात. मे, जून हा या पक्ष्यांचा विणीचा हंगाम. या काळात जोडीदाराच्या शोधात प्रणयाराधन करणारे आपल्या वीण पिसाऱ्यांनी सज्ज असलेले देखणे नर दृष्टीस पडतात. मादीला लुभवण्यासाठी, आकर्षित करण्यासाठी नर तिला मासे सादर करतो. मादी आकृष्ट झाल्यास माशाचा स्वीकार करते. ती जमिनीवर पंख पसरून खाली बसते व मिलनास स्वीकृती दर्शवते. अशा मिलनास सज्ज झालेल्या मादीवर नर स्वार होऊन मिलन प्रक्रिया पूर्ण करतो. मिलन झाल्याच्या काही दिवसांनंतर मादी जलाशयांकिनारी, नद्यांतील बेटांवर, वाळूत, मातीत, किनाऱ्यांवरील दगडांमध्ये 2 ते 3 मातकट रंगाची तपकिरी, हिरवट ठिपके, डाग असलेली अंडी घालते. घरट म्हणजे फक्त वाळू, दगड, मातीतील उथळ खळगाच असतो. नर व मादी दोन्ही मिळून अंडी उबवतात. त्यानंतर सुरू होते अतिशय खडतर अशी अंडी उबवण्याची प्रक्रिया. अंडी उबवण्याची ही प्रक्रिया म्हणजे या पक्ष्यांसाठी कठीण अग्निपरीक्षाच. मे महिन्याच्या रखरखीत उन्हात हे पक्षी घरट्यांवर अंडी उबवताना अंड्यांचं कडक उन्हापासून, संभाव्य धोक्यांपासून रक्षण करण्यासाठी तासनतास बसून असलेले दिसून येतात. अंड्यांचं उन्हापासून रक्षण करण्यासाठी, अंड्यांचं तापमान नियंत्रित करण्यासाठी ते पाण्याच्या पृष्ठभागालगत उडून पाण्याच्या पृष्ठभागाला पोटाने स्पर्श करून पोट पाण्याने भिजवतात. भिजलेल्या पोटाने अंड्यांवर बसून ते अंड्यांचं तापमान नियंत्रित करतात. आपली पुढची पिढी जन्मास घालण्यासाठी हे पक्षी कशी धडपड करतात हे पाहणे खूपच भावूक व रोमांचकारी असते.
मानवी हस्तक्षेप, शिकारी तसेच मोकाट कुत्री यांचा वावर, अतिमासेमारी, जलप्रदूषण यासारख्या अनेक समस्यांमुळे या निसर्गाची सुबक कलाकृती असलेल्या पक्ष्यांच्या विनवसाहतींवर, अधिवासांवर संकट निर्माण होत आहे. या विलोभनीय पक्ष्यांच्या मुक्तविहारासाठी, प्रजननासाठी मानवमुक्त आसऱ्यांची नितांत आवश्यकता आहे.